एका संशयित आरोपीचा पोलिसांच्या ताब्यात असताना मृत्यू झाल्याप्रकरणी दाखल गुन्ह्यात पोलीस निरीक्षकासह 7 पोलिसांचा अटकपूर्व जामीन जिल्हा व सत्र न्यायाधीश RN पांढरे यांनी फेटाळून लावला. दरम्यान पुण्याचे CIDचे पथक या पोलिसांना ताब्यात घेण्यासाठी सोलापुरात येऊन हात हलवत परतले आहेत. पोलीस निरीक्षक उदयसिंह शामराव पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतल कुमार मारुती कोल्हाळ, श्रीरंग तुकाराम खांडेकर, शिवानंद दत्तात्रय भीमदे, अंबादास बालाजी गड्डम, आतिश काकासाहेब पाटील, लक्ष्मण पोमू राठोड अशी अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळलेल्या पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांची नावे आहेत. विजापूर नाका पोलीस ठाण्याच्या घरफोडीतील आरोपी भीमा रज्जा काळे वय 42 राहणार भांबुरे वस्ती कुर्डुवाडी तालुका माढा हा असून यास जिल्हा कारागृह येथून सहाय्यक पोलीस निरीक्षक कोल्हाळ यांनी वर्ग करून ताब्यात घेऊन न्यायालयाकडून त्याची 3 दिवसांची पोलीस कोठडी मंजूर करून घेतली होती. पोलीस कोठडीत असताना आरोपी सर्दी ताप खोकला व उलट्या होत असल्याने व दोन्ही पायास संसर्ग झाल्यामुळे त्याचे दोन्ही पाय सुजल्याने त्यास उपचाराकरता सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल केले असता तो मयत झाला. सदर प्रकरणी श्रीशैल सद्रामप्पा गज्जा पोलीस उपाधीक्षक गुन्हे अन्वेषण विभाग यांनी विजापूर नाका पोलीस ठाणे येथे आरोपींविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला होता. पोलिसांनी न्यायालयात जामिनासाठी अर्ज दाखल केला होता. सरकार पक्षाचा युक्तिवाद ग्राह्य धरून 7 जणांचा अटकपूर्व जामीन अर्ज न्यायालयाने फेटाळला आहे. यात सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत, ॲडव्होकेट अल्पना कुलकर्णी यांनी तर आरोपीतर्फे ॲडव्होकेट शशी कुलकर्णी आणि ॲडव्होकेट SA बागवान यांनी काम पाहिले.